मी पूजा मॅमला भेटलो, त्यांनी मला पॉलिसीसाठी म्हणजे कॅशलेस बेनिफिट्स घेण्यासाठी जो काय प्रोसेस असतो त्याच्यासाठी खूप हेल्प केली. मला बेसिकली काहीच करावं लागलं नाही. मला फक्त माझे जे डॉक्युमेंट्स होते त्याची कॉपीज व्हॉट्सअपवरती शेअर करावी लागली आणि तो प्रोसेस झाल्यानंतर मग मला ऑपरेशनसाठी घेतण्यामध्ये ऑपरेशन फिक्स केलं डेट आणि त्या पद्धतीने मग डॉक्टर मानसी मॅडम माझ्या टचमध्ये होत्या, रेग्युलर त्या सगळ्या गोष्टी सांगत होत्या, इन्स्ट्रक्शन्स देत होत्या की ऑपरेशन्सच्या आधीच्या कशी तयारी करायची, काय खायचं काय नाहीचं, किती तास नाही खायचं, या सगळ्या प्रॉपर मला असं म्हणायचं की प्रॉपर काय म्हणतात टीम वर्क होतं. प्रत्येकाने आपापल्या पार्टमध्ये मला खूप छान हेल्प केली. मला काही जास्त डिफिकल्ट नाही गेलं त्यामुळे. आणि काल माझं ऑपरेशन खूप सक्सेसफुल झालं. खूप कॉम्प्लेक्स होतं बेसिकली, पण काल सक्सेसफुल झालं आणि आज मी खूप छान फिट आहे आणि आज मी घरी जायला तयार आहे. थँक्यू हिलिंग हिल्स आणि ॲक्युअर हॉस्पिटलच्या सगळ्या सदस्यांनी मला खूप हेल्प केली. ते खूप चांगलं काम करत आहेत आणि मी सगळ्यांना रेकमेंड करेन की तुम्ही या हॉस्पिटलमध्ये येऊन तुमचे पण प्रॉब्लेम सॉल्व्ह करून घ्या. तुम्हाला सगळ्या प्रकारची मदत इथून केली जाते आणि छान स्टाफ छान पद्धतीने सगळीकडे हँडल केलं जातं पेशंट्सला. सो सगळ्यांनाच मी विनंती करेन की या हॉस्पिटलच्या सर्व्हिसेसचा फायदा घ्या. जास्तीत जास्त ज्यांना ज्यांना प्रॉब्लेम आहे त्यांनी घ्या आणि लवकर बरे व्हा सगळ्यांनी. थँक्यू सो मच फ्रॉम बॉटम ऑफ माय हार्ट की मला एवढं लवकर छान ट्रीट केल्याबद्दल. थँक्यू सो मच.